मला तुझ्यासाठी नवीन ते आणलं, ते तू घे. नामदेव थोडा वेळ थांबला, पुन्हा म्हणाला, विठोबा अरे गार होतो, आईने तुझ्यासाठी गरम गरम केलं. हे पांडुरंगा लवकर खा आता. चल. कपडेवर हात घेऊन तसाच उभा होता. नामदेव आता जरा मोठ्यानेच म्हणाला, विठोबा गार होतो, आईने तुझ्यासाठी गरम गरम केलं. हे पांडुरंगा लवकर खा आता. तो सावळाचा उभा होता. तर किती वेळा सांगू विठ्ठला तुला, पण तो गालातल्या गालात हसतोय असं भासत होत. एक घास आपल्या हाताने नामदेवाला भरवला. लहान भक्ताचा हा सख्यत्वाचा सोहळा विठ्ठलाचा सखा झाला, सोबती झाला. विठोबाच्या परमप्रिय भक्त नामदेवाची देवाला सांगितलं, नामा मी खरेदीला गावाला जातो, मी येईपर्यंत तू पांडुरंगाला नदीकडे दाखवून जा. काय? नामदेव हो म्हणाले. दुसरे दिवशी नामदेवाची आई नैवेद्याचे ताट त्याच्या हातात देत म्हणाली, येईल तशी पूजा करून विठ्ठला पुढे नैवेद्याचे ताट ठेव. हात जोडून डोळे मिटून उभा राहिला. एंटायर थीम बेसिकली इज बेस्ड ऑन स्कूल. ओके, सो शाळा अशी थीम आम्ही हे केला आणि तुम्ही कंपोनेंट्स ऑर एलिमेंट्स सुद्धा पहिले आसतले. इट इज बेस्ड ऑन दॅट, म्हटल्यार पेपर्स यूज केला, बोर्ड्स यूज केला, कार्डबोर्ड यूज केला. सो त्या प्रमाणे ते सगळे एंटायर थिमूच शाळे प्रमाणे सेटअप केलेली आसा. ती आमचो एक व्हडलो भाव आसा नवसो मळीक म्हणून. सो ती सगळी ताची आयडिया. सो ताणी पयलीं म्हटल्यार ही इज अ सिव्हिल इंजिनियर. सो ताणी सगळे ते प्लॅन आउट केला आणि त्या प्रमाणे ताणी ते आर्किटेक्चर सगळे ते बिल्डअप केला. अराउंड 100 किलोज बी हे केला, रद्दी पेपर यूज केला. कितले दीस लागले तुमकां हे काम करपाक? सो अराउंड 1 मंथ आतां एंटायर भितर आसा. सो नेक्स्ट इयरूच प्लॅनिंग ताजेर सुरवात जाता. गेल्या वर्सा इट वॉज ऑफ सुपारी आणि हे म्हणजे सगळे इको फ्रेंडली करता. हय हय. सो इट हॅज बीन लायक 10 years नाव. 10 years आमी आतां इको फ्रेंडलीच हे करतात. पयलीं म्हटल्यार सरकारान जे मातीचे गणपती करता तांकां प्राधान्य दिवपाक जाय. खंय ना खंय तांकां प्रमोट जर करतलो जाल्यार जायत थंय मातीचे गणपती हे करता तांकां सवलती दिवन तांकां खंय ना खंय वयर काडपाक जाय.
दुसरी गजाल जायते म्हटल्यार सरकार कशें प्रमोशन करू शकता की जायत थंय तुमी अशे इको फ्रेंडली नाल्यार मातीचे जे गणपती आसा ते तुमच्या घरान हाडा आणि त्या प्रमाणे सरकार म्हणजे दे कॅन कवर अप थ्रू मिडिया मार्फत ते कवर अप करू शकता आणि त्या प्रमाणे ते टीव्हीचेर सुद्धा प्रमोट करू शकता जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे आसा ते प्रमोट करच्या ऐवजी जे मातीचे यूज करता ऑर जे इको फ्रेंडली कोण डेकोरेशन्स वगैरे करतात तांकां प्रमोट करपाचे अशें करशीत जाल्यार खंय ना खंय इको फ्रेंडली आणि मातीचे गणपती आसा तांकां प्राधान्य मेळटलें. बाबी आणि आता तुम्ही डेकोरेशन केला पळय 11 दीस गणपती असता आणि बाकीच्यांचे लोकांचे 5 दीस 1.5 दीस असे गणपती असता हय मोठ्या प्रमाणात डेकोरेशनय असता तितून लोकांक एक बरो संदेश वयता इको करप फ्रेंडली इको फ्रेंडली आणि महिलां खातीर काय कार्यक्रम असता तुमचे फुगड्यो बी तशें कितें? हो आम्ही वाड्यावरच्या महिला मंडळ जे आहेत आम्ही फुगड्यांचा प्रोग्राम आयोजित करतो. दर दिवशी असते काय कधीतरी? नाही कारण सगळ्यांनाच कामं असतात. एखाद्या दिवशी आम्ही प्रत्येकाच्या गणपतीकडे घालतो. मग फुगडी असते फुगडी शिवाय होत नाही आणि नैवेद्य वगैरे करताना काय आम्ही घरच्या सगळी बायका मिळूनच घरच्या